बातमी माहिती आणि सल्ला तुम्ही विश्वास ठेवू शकता। विस्टा न्यूज मराठी तुमच्या हक्काचा चॅनल। रायगड जिल्हा रोहा तालुका येथे मंगळवार दिनांक 29 नोव्हेंबर 2022 रोजी चंपा षष्ठी निमित्त खंडोबाच्या मंदिरात गेल्या 5 ते 6 दिवसांपासून विविध उपक्रम राबवण्यात येतात। त्याचबरोबर 6व्या दिवशी सकाळी 7 वाजता पूजा, 10 वाजता लघु रुद्राभिषेक, कार्यकर्त्यांचा मानपान, 12 वाजता तळी भंडार व त्यानंतर महारथी करून येळकोट येळकोट जय मल्हार जय घोषात भंडारा उधळत टाळ मृदुंगाच्या गजरात संबळ वाजवून पालखीला सुरुवात झाली। यावेळेस माजी पालकमंत्री आमदार आदिती तटकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या समवेत दर्शन घेतले। यावेळेस अध्यक्ष संतोष मधुकर खटावकर, खजिनदार सचिन सुधीर कुरकुंडे, सचिव संजय वसंत कवितके अशा असंख्य समाज बांधवांच्या उपस्थितीत आजचा पालखी सोहळा संपन्न झाला। विस्टा न्यूज मराठीसाठी सागर जैन, रोहा। ताज्या व ठळक घडामोडींसाठी आजच विस्टा न्यूज मराठी चॅनल सबस्क्राइब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा।